जोहार पाटील बाजी, चावडीवर चला ना काजी. सांगू आलाजी बाकी बहुत सेकली की जी मायबाप. कोपटामध्ये लपता काई, हाडाचा खोडा पडेल पायी. दात विचकून विजत जाई, संसारी वाचून काई की जी मायबाप. पाप दुराई बांधिती पदरी, तुमचा प्राण वाचेल जरी. तोंड दाखवाना दरबारी, सभे माझी संताच्या की जी मायबाप. वरचे वर खाता पीक, धनी लाविल तुम्हासिक. मग मागविल भीक, तेव्हा साचे लटके कळेल की जी मायबाप. शेत अवघे 5 कोस, तेही तुम्ही पाडिले ओस. ही पुंडाई किती दिवस, तुमचे तुम्हास बरे वाटे की जी मायबाप. यंदा आली देवाची पाळी, काजी तोंडे करिता काळी. चावडी चला एक वेळी, शिव्या गाळी देऊ नका की जी मायबाप. आज कुळकर्णी स्वाधीन करा, आड खर्चाचा ताळा धरा. गायाळ मायाळ माफ करा, तेने निवांतू व्हातू की जी मायबाप. आजी शेकदारी बरी करा, केल्या कमाईस नेऊ नका घरा. येईल हुजूर दरसाल करा, अव्वल साधण्याला की जी मायबाप. उगीच का कोंडिता गुरे, गावीची का बुजविता द्वारे. झाडा फाडा बरे जोरे, उने पुरे चुकेना की जी मायबाप. बाप शुद्धी बाळी आली, फिकीर पाहिजे लवकर केली. कितीक मारित झोडीत नेली, माझी बोली साच माना की जी मायबाप. यमग चांडी धरी, तेव्हा तुमची फिर्याद कोण करी. डोळे फिरती वरच्यावरी, व्हालव करी सावध की जी मायबाप. बाकी शेकली फार, घरोघरी आडविता दार. घडी घडीतून बोला उत्तर, धन्याचे की जी मायबाप. हे माझे ऐका ना काही, धन्याची तुम्ही देता दुराई. वरते पाय खालती डोई, होईल की जी मायबाप. लिहितच होती रोखे, गुरुवचनी करविले शिक्के. गांड गुधडे खाल धक्के, प्रपंच धाके की जी मायबाप. यम जमा खर्च किती, ऐसे विचाराजी चित्ती. कबुलायत करुनी नुसती, तिही रीती बरी नव्हे की जी मायबाप. वार्ता जाया आली फार, कोण कोणाचा सोसला मार. टाकून द्यावा अहंकार भार, चला हुजूर एकाएकी की जी मायबाप. लाच घेता कान कोंडे, तेव्हा बोलाल कोण्या तोंडे. चहूकडून पडतील धोंडे, श्वास कोंडे बोलता की जी मायबाप. बाप शिल्लक वाढली फार, 84 लक्ष वरातदार. यमाजी बाजी हुजूरचा महालदार, त्याचा मार पुरे की जी मायबाप. हा टाकून द्यावा गाव, पैसे वाटून पालटा नाव. घर सोडून देवळाचा ठाव, हाती काठी असो द्यावी की जी मायबाप. धरणे येईल एकाएकी, तेव्हा अवघे परके लोकी. माझे तेची निजे सुखी, पाटीलकी सोडून भोगाना की जी मायबाप. ब्रह्मानंद करीतो जोहार, जनार्दन बावाचा विचार. लाभ तुरुत काय बोलू की जी मायबाप.
जोहार माय बाप जोहार, तू कोण्या गावीचा महार, पुसाल जरी साचार, तरी सादर परिसाखी जी माय बाप, निराकार माझा मूळचा ठिकाणा, भक्तासाठी सोडिला जाणा, वस्ती करू काया पुरीच्या खुणा, सांगेन की जी माय बाप, जोहार माय बाप जोहार, मी पार्वतीच्या गळ्याचा हार, ईश्वराचा कारभार, मज नफराचे शिरी की जी माय बाप, अखंड दारी पडला असतो, प्रेमाचा तुकडा मागून खातो, सारी रात्र गोवरापाशी जागतो, धन्याला दुवा देतो की जी माय बाप, तुम्ही मुळीचा ठाव सोडू नका, धन्याला तुम्ही विसरू नका, विसरल्यास पावाल धक्का, अंतकाळी की जी माय बाप, वस्ती करू आम्ही साचे, समस्त कुळवाडी नगरीचे, पैके टाका धन्याचे, बाकी शेकू नका की जी माय बाप, शेवटी पट्टी झाली, आसामीवर दाही दिधली, मज नफरास आज्ञा केली, धांडोरा पिटीनच की जी माय बाप, पहिलं तो मनाजी फितवे खोर, येणे थोर लाविला घोर, और बुद्धाजी बावा आपुला पोर, नाही तरी धनी कोपतील की जी माय बाप, कामाजी बाजीने काय बरवे केले, आपणाशी नाडिले, नाही यासी विचारिले, मागे पुढे की जी माय बाप, मदाजी बाजीचे तरी वेगळेच थोंब, सारा देता उभीच बोंब, धन्यासी कधी सोम, जन्म नाही की जी माय बाप, अहंताजी महाजन तो आपुले ठाई, नगर नागविले याचे पायी, पाहता कवडी याचे पदरी, नाही की जी माय बाप, पहा दंभाजी चौधरी, याची वेगळीच भरोवरी, आता किती याचे घरी, येरझारी शिणावे की जी माय बाप, विकल्प शेट्या तरी सदाच घाण, अखंड पाहती आपुला मान, तोंडावरी बैसेल जेव्हा वाहन, मग डोळे पुसतील जी माय बाप, जीवाजी बावा म्हणे आम्ही त्यात पाहणे, आता कोण कोणाचे दुखवू म्हणे, शेवटी त्यासीच पुसणे होईल की जी माय बाप, शिवाजी बावा म्हणे कशात काय, तरी सर्व ही कारभार त्याचाची हाय, त्या वाचून हालेल पान काय, तेही विचारा की जी माय बाप, तरी हे रजतम सात्विक बाजी, हा सकळ उभारा याचाच की जी, तरी हे दिले राखावी राजी, सत्वाजी बाजी की जी माय बाप, निवृत्तीपासून प्रवृत्ती जाहली, ही अनुभवाची खूण बाणली, साधू संतास की जी माय बाप, पहिलं ते वासना आवाजीने फितूर केला, घरचा भेद बाहेर दिला, हा विचार माझ्या धन्यास कळला, धनी कोपेल की जी माय बाप, आशाई आवाजीचा मोठा चाळा, ज्यासी त्यासी घाली ती डोळा, माग तसे नित्य नवा गोळा,
परी सर्व जड जाईल की जी माय बाप. निंदाई आवाचे तोंड मोठे, मागे मागे मोडे ते बोटे. म्या सांगितले हट्ट टाकून बोलतीस नेटे. तू कोण गे बुरसे की जी माय बाप. चिंताईची तरी खालतीच मान, जेव्हा तेव्हा घाली ती घोन. म्या सांगितले तुझ पुसते कोण, ओंगळे येथे का बैसलीस की जी माय बाप. आता हे घर माझ्याने हिंडविना, या बायकोचे कर्तव्य कळेना. जो यासी आवरितो शहाणा, असे की जी माय बाप. तुम्ही खाल्ले राणी सांगता गोष्टी, येईल धन्याची चिठ्ठी. पैके टके उठा उठी, बाकी शेवू नका की जी माय बाप. तुम्ही मागे मागे फार बोलता, हे कळेल माझ्या धन्यास वार्ता. तरी दरबारासी जाता, मग मोठे कठीण की जी माय बाप. तरी हा 10 पाटलांचा गाव, 25 प्रजांची हाव. 50चे नाव, म्या किती घ्यावे की जी माय बाप. जववरी चालती भरवस्ती आहे, तववरी कराल ती तुके होय. यात डावाडोल झाली या कराल काय, सांगा की जी माय बाप. मग चालता पायाचे वेंगडे वळते, जळत्या खांबासी बांधीते. तेथे मग आपुला सारथी, कोणी नाही की जी माय बाप. तरी 5 मिळून विचार करा, प्यादा जपादा हाती धरा. नाही तरी पडेल फेरा, लक्ष 84चा की जी माय बाप. आता आम्ही सांगतो ते ऐका, तुम्ही डोळे झाकू नका. तुम्हाला जोडेल निज सखा, वैकुंठनाथ की जी माय बाप. मी नफर आहे गाढा, तोडीन यमाच्या दाढा. उघडीन वैकुंठीच्या पेठा, नाम कडाडा गर्जेन की जी माय बाप. मी नफर नोहे खोटा, विघ्न लावीन 12 वाटा. नित्य मुक्तीच्या चोहोटा, राहतो की जी माय बाप. आजी होय होय होय, आधी होते एक, एकापासून झाले अनेक. शेवटी काही नाही देख, 0 0 मिळाले की जी माय बाप. एका जनार्दनी जोहार, येणे केला सारासार विचार. मोडीला अविद्येचा थार, परब्रह्मी वास करणे की जी माय बाप. जोहार माय बाप धनी, मनाजे बावा कुळकर्णी. गावचे पाटील जीवाजी नेमुनी, माझे धन्यानी ठेविले की जी माय बाप. जोहार माय बाप जोहार, जोहार माय बाप जोहार. गावचे देसाई ठाणेदार, सबनीस आणि शेखदार. करती रयतेचा कारभार, परिधन्याचा विचार न करती की जी माय बाप. खरी परबे पिकाचे दाणे, सारा सारून भरा केणे. रुजू घेतील यमाजी संपूर्ण, बाकी निघता नेती बांधून की जी माय बाप. नेऊन घालतील खोडा बेडी, बाकीची न चुकेची दमडी. मग काय तुमची गोडी,
एका जनार्दनी करा जोडी की जी मायबा. जोहार मायबाप जोहार, महार मी कायापुरीचा. जन्मोजन्मी वेस राख्या आहे या गावीचा. कायापूर कसबे लांबी 3.5 गाव. 360 पेठा तेथे नांदतो उमराव. 14 चौक 10 रस्ते बसविले अपूर्व. दिधली धन्याने सनद जिवाजी पंताचे नावे. शिवाजी पंताने जिवाजी ठेविला दिवाण. 6 षडविकार मिळाले त्या समान. तुम्ही सर्व ऐका तुम्हासी सांगतो खुण. आपणामध्ये मिळूनी खाती भोंदून. कामाजी कोतवाल याने नागविले बहुतासी. हरिहरांची अब्रू घेतो भय नाही त्यासी. जमदग्नी दुर्वास नाडिले महा ऋषी. क्रोधाजी फौजदार तोही मिळाला त्यासी. लोभाजी चौधरी आला पैशांची हाव. अहंकार पाटील त्यासी कापतो सर्व गाव. दंभाजी नाईक सर्व करीती हाव हाव. दया नाही रयतेवर केला उजाडचे गाव. जिवाजी पंता हिशोब द्या अवघा झाडा. नाही तर त्याचे पायी घाला अनुहत खोडा. तरीच माय बाप हा गाव नांदेल बरा. एका जनार्दनी पाय सद्गुरूचे धरा. श्री विठ्ठल. महारी. महारीण हिंडे गावात. पाटील बावा हेत झोपेत. महारीण बहुती फिरत. पाटील झोपेत झाले मस्त. माय बाप जोहार मी सांगते ते ऐका साचार. तुमची नगरी करा हुशार. आता येतील यमाजी हुद्देदार. झोप सांडाता उठा उठी. पुढे आली यमाजीची चिठ्ठी. जाब देता व्हाल हिमपोटी. मारील गांडीवर जेव्हा काठी. माय बापाचे न चाले काही. भाऊ बहिणी राहती ठाईच्या ठाई. सेजेची बायको पुसेना काही. इष्टमित्र कोणाचे भाई. जोवरी तुमचे हाती आहे तोवरी कराल ते होय. आयुष्य सरल्या कराल काय. भोई न टेकती पाय. म्हणून येते काकुलती. धरा सत्संगती. तिने होईल तुम्हा विश्रांती. एका जनार्दनी करी विनंती. महारणीच्या बोला लक्ष द्या सांडूनी गलबला. जागे व्हा सांडूनी झोपेला. जवळचे उभा काळ आला. जोहार करते धनी. पाया पडते महारिणी. विसरू नका धन्याचे स्मरणी. अंतियमाची जाचणी. मी महारिण नोहे लहान. ब्रह्मा विष्णू शिव आदी करून. माझे म्याच केले सगुण. आधी होते ते निर्गुण. माझे मीच जागे करून. केले सगुणाचे निर्गुण.
शरण एका जनार्दन, महारीण सांगे जीवीचे खूण. पाया पडते महारीण आली, महारिणीचे बोल ऐका. गाव वसाड पाडू नका, हकनाक बसेल धक्का. इतुके तुम्ही मनी तर्का, ब्रह्मा विष्णू दोन्ही बाळ. महाकाळाचे हे काळ, मज देखता गोपाळ. ते मज महारणी पासोनी, एका जनार्दनी महारीण झाले. सद्गुरुला शरण गेले, याने आपुले स्वहित केले. जन्म मरण विसरले. महारीण करीती जोहार, पाटील बाजी तुम्ही हुशार. आले यमाजी हुद्देदार, त्यांचा जीवावरील मार. बरी गत नाही, पाया पडते महारीण आली. तुमची बाकी तुम्ही सारा, वाऊगा का घालिता चारा. तुमची रांडा पोरे आवरुनी धरा, नका जाऊ दुसरे द्वारा. धडगत नाही, गावाची पाटलीण ओढाळ भारी. दिवसा नागवी रस्ते चारी, गावातील रयत पळाली सारी. वाऊगी हाव धरिता भारी, पुढे बरे नाही. दिवा लावावया नाही कोणी, सारे खाऊनी जाहली रीती गोणी. शेवटी टिपक्याचे तुम्ही धनी, माल खाऊनी केली धुळधाणी. विचार बरा नाही, तुम्ही बैसता पलंगावरी. तुमच्या सेवेसी 6-4 नारी, त्याचे सुख तुम्हा वाटते भारी. येईल यमाजीची स्वारी, पळाया वाट नाही. पुढे न दिसे तुमचे बरे, आले यमाजी बाजी हुजरे. धरती जीवाजी तुम्हास निर्धारी, तेथे कोण सोडवी पोरे. मोठे दुःख पाही, महारीण बोलते बोला. तुम्ही सांडा गर्वाचा साळा, एका जनार्दनी भेटला. एकपणे एक देखिला, आता दुःख नाही. जोहार माय बाप जोहार, मी निराकारीचे महारीण साचार. सांगते तुमचे नगरीचा विचार, ऐका की जी माय बाप. माझ्या धन्यासी रुजू होऊनी, जीवाजी जाहले गावचे धनी. गावची बुडविली लावणी, आता केविलवाणी दिसते की जी माय बाप. गावात राहती 12-15, जीवाजी घेती त्यांचा सारा. परिधन्याचे कौल विचारा, न करते की जी माय बाप. शिवाजीसी सदा समाधी, जीवाजी नेमिले कारभारी मधी. आधी धन्याचे बाकीचे संधी, जवळ आली की जी माय बाप. मग तोंडा माखुनी काळे, जीवाजी रानो रान पळे. मागे धावती यमाजी बळे, परितलब न सुटे की जी माय बाप. तलब यमाजीची मोठी, जीवाजी सन मिळे लंगोटी. धन्याची बाकी शेवटी थकली की जी माय बाप. बाकी थकली जीवाजीकडे,
पायी घालती जन्मांचे खोडे, मग जीवाजी धडधड रडे, परिबाकी न सुटे की जी मायबा. एका जनार्दनी विचार, करुणी महारिणीचा जोहार. तिने पावाल पैल पार, नाही तरी फेरा 84चा की जी मायबा. पाया पडते महारीण आली, महारीण गेली वरच्या आळी. महारणीने दिली हारळी, जवळ आली काळाची फेरी. माझे महारणीचे आहे काम, जागे असा निजू नका. काळ करीत से लेखागा, एका जनार्दनी महारीण. करा चंद्रभागे स्नान, घ्यावे पुंडलिक दर्शन. पाहावे विठ्ठल चरण. जोहार मायबाप जोहार धनी, मी निराकाराची महारिणी. माझ्या धन्यासी निद्रा लागले म्हणून, संत सभेसी आले की जी मायबा. माझे धनी एकुलते एक होते, तव त्यासी करमत नव्हते. मग मी येऊन या तेथे, उभी ठाकली की जी मायबा. मग म्या काय केले, धन्यास थापटून निजविले. एवढे जगडंबर उभे केले, परी सत्ता त्याचीच की जी मायबा. ते मज मागे टाकुनी, धन्याकडे जाय मोहरोनी. परमी टांगेसी धरुनी, ओढोनी आणले की जी मायबा. ओढोनी आणले कोण कोण सबळ, त्यांची नावे तुम्ही ऐका सकळ. विश्वामित्रासारखे ढिसाळ, ओढोनी आणले की जी मायबा. सर्वा माझी ब्रह्मा प्रौढ, तेने मांडली मज सवे होड. त्यावर घालून कन्येचे लिगाड, तो पस्तावी पाडीला की जी मायबा. ऋषी माझी पराशर, तो शास्त्री पुराणी मज निर्भत्सी फार. परी दिवसाच करुणी अंधकार, ढिवरेसी रतविला की जी मायबा. देवऋषी माझी नारदू, तो मसी कधीच नवता मरदू. त्याचा द्वारकेमध्ये उतरविला मधू, 60 पोरे व्याला की जी मायबा. वायुसुत हनुमान, तो मजसी करे बहुत गुमान. परिमकर ध्वजाचे वेळी, दात विचकून उभा ठाकिला की जी मायबा. म्या छळिले व्यासाचे शुकदेव पोर, त्याने माझी निर्भत्सना केली फार. त्याने काढून पायीची पैजार, मज तोंडावरी मारिली की जी मायबा. ऐशाशियाच्या केल्या गती, एरवी वाया गेले नेणू किती. ते नागवे उघडे मज करुणी जिंकू पाहती. त्यांचे तोंडा माती पडो की जी मायबा. एका जनार्दनी विनवी सर्वा परी, जो करी पंढरीची वारी. तेथे बळ नचले निर्धारी, मग येरा झोडपिती की जी मायबा. स्वामींनी मजवर पूर्ण कृपा केली, 5000 दौलत दिधली. म्हणून कायापुरी वस्ती केली, प्रिया राणी भेटली की जी मायबा. प्रिया महाराणी मीच महारीण, सकळ जमेदार माझे अधीन.
माझे पुढे न चले कवनाचे वचन, धर्मनगरीचे लोक गांजिले की जी मायबाप, माझे मुळे मसुदी मातले, नाईक वाडे लावा लाव करू लागले, शेटे महाजन उन्मत्त जाहले, नेत्र्याने जन गांजिले आत्म्यात की जी मायबाप, केसापूरचे लोक सांडिली उरी, बागाईत जिराईत नाही काळीवरी, उरली पांढरी सांगावी की जी मायबाप, नयनाबाजीची दृष्टी गेली, येता जाता भ्रमिष्ट झाली, भय हाकिमाचे की जी मायबाप, नाके गाव धाकेच पळाले, तोंडापूर लबलबा करू लागले, 32 शिरांचे लोक पळाले, वसाड बाजार झाला की जी मायबाप, मग बहुबळ हात गावीचे, पाठ पोट उदरा गतीचे, मग तेथे खाणे दिजे दिवाळ हाकिमाचे, निघू पाहे की जी मायबाप, शिष्टणापूरचे लोक फळफळा मुतू लागली, मूर्छुदाबाधीचे सुख सांडले, अखंड खिडकी मोकळी पडली, उठू पळू लागले धीर धरवे ना की जी मायबाप, मांडव गड चढावयाची शक्ती राहिली, ढोंगळापूरची मेटे बसली, चरण गावीची चाल राहिली की जी मायबाप, आता दया करी गुरु राया, एका जनार्दनी लागे पाया, पतना जातील लया, तुझे कृपे करुण की जी मायबाप, महाराजा ऐका माझी मुख जबानी, तुम्ही काट्यात पडला येऊनी, बरे होतात येवनी, हिशेब देणे लागेल की जी माय सखया, जीवाजी शेट्याचा पळपळाट, बुधाजी कारकून मोठा भाट, शरीराबाजीचा टाट, ऐसा आहे की जी माय सखया, तरी कायापूर अंकितात, परगणे मजकुरास आडवितात, हिशेब देणे लागेल की जी माय सखया, तुम्ही म्हणाल ही महाऋण, या प्रसंगी कुळ अगत्यारीण, जीवाजी पाटलाची प्राणमैत्रीण, लोभ मजवर फार आहे की जी माय सखया, आता मी सांगते ते करा, केली कमाई नेऊ नका घरा, एकांती नेऊन पाय धरा, विठुरायाचे की जी माय सखया, विठुरायाचा दूत त्याचे फार अंकितात आहे की जी माय सखया, तरी आता व्हावी सावधान, विठ्ठलासी जावे शरण, गुरुकृपेचे ध्यान धरून, जीवलग पाहेन की जी माय सखया, राघवाशी शरण जाता, यमाजी पंथाचे न चले तत्वता, एका जनार्दनी विनविता, मुख जबानी की जी माय सखया. श्री विठ्ठल. मांग. हयात माय बाप हयात, गावास तावस पडले, घरास जळून गेले.
जोडे असता काटे मोडले, ते माझ्या जाळीत सापडले. हयात मायबाप हयात. गावचे पाटील मरून गेले, त्याचे नारीने चुडे भरले. त्याचे वाड्याचे बुरुज ढासळले, ते पोर चोरीत सापडले. हयात मायबाप हयात. एका जनार्दनी मांग, पाटील आपुले नारीला सांग. सांगितले तर काम, नाहीतर उरफाट्या झाडाची टांग. हयात मायबाप हयात. श्री विठ्ठल. जागल्या मी जी जागतो गाव निजला सारा, कोणी हुशार नाहीत घरा. अवघे निजले भ्रमले संसारा, काहीतरी पुढीलाची सोय धरा. मी जागूनी जागवितो लोका, निजेने व्यापिले काळ ग्रासील देखा. यासी कोठवर मारू तरी हाका, कैसे भुलले म्हणती माझे माझे देखा. रात्र झाली 2 प्रहर सारी, आता येईल बा चोराची फेरी. जीवाजी पंत तुम्ही जतन करा निर्धारी, नाही तरी हिरोनी नेतील गाठोडी सारी. तुमचे हितवो तुम्ही करा, जागाल तरी चुकेल फेरा. सुखे निजताना चोर नागवतील घरा, एका जनार्दनी सद्गुरु पाय धरा. रात्रंदिवस घोकितो तुम्ही सावध असा, तुमच्या नगरीचा आम्हा नाही भरवसा. उजेड पडताना गळा पडेल फासा, उठा की जी मायबाप कशी लागली झोप. हुजूर जाऊन या एवढी चुकवा खेप, तुमच्या नगरीची नाही नांदणूक बरी. तुमच्या शेजेला 2 लोभिष्ट नारी, त्यांच्या योगे दुःखे तुमच्या नगरात भारी. हिंडता देशांतरी 84 जग, अजूनी सापडला नाही नीट सुमार्ग. कोणते हित केले बापा सांग, जुन्या ठेवण्याचा तुम्ही पुर्जा काढा. त्याच्या आधारे बोलेन घडघडा, एका जनार्दनी धरा बळकट मेढा. चाकर हुजूराचा घेईन अवघा झाडा. उठा उठा माय बाप, नका येऊ देऊ झोप. आली वो आली यमाजीची तलब, तुमचे गावात नाही पाटील बावा. पाटलीन आवाचा मोठा दावा, घरचे घरकुल झाकून ठेवा. तुमच्या सुनेची नाही वागणूक बरी, तिचे घरधनी मनाजी पाटील थोरी. त्यांच्यातील वाद साऱ्या गावात भारी, पाटील बावाची ऐकावी थोरी. 6 कारभार करती घरी, 5 पोरे रडती दारोदारी. आता पाटील बावा तुम्ही हुशारी धरा, यमाजी बाजी वो येतील घरा. इकडून तिकडे वो नाही पळाया थारा, एका जनार्दनी काही हित करा. आपला आपण चुकवा फेरा, जन्म मरणाच्या तोडा येर झारा. भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ. श्री विठ्ठल.
महालक्ष्मी नमो आदि माया भगवती अनादि सिद्ध मूळ प्रकृती महालक्ष्मी त्रिजगती बया दारुघड दारुघड हरिहर तुझे ध्यान करीती चंद्र सूर्य कानी तळपती गगनाचे प्रावरण रुळती ते तारांगण भांगी भरिले मोती बया दारुघड दारुघड नवखंड पृथ्वी तुझी चोळी सप्त पाताळी पाऊले गेली 21 स्वर्ग मुकुटी झळाळी बया दारुघड दारुघड अलक्षपूर भवानी दारुघड बया माहूर लक्ष्मी दारुघड बया कोल्हापूर लक्ष्मी दारुघड बया तैलंग लक्ष्मी दारुघड बया तुळजापूर लक्ष्मी दारुघड बया पाताळ लक्ष्मी दारुघड बया कानाड लक्ष्मी दारुघड बया अष्टभुज लक्ष्मी दारुघड बया पंढरपूर निवासिनी दारुघड बया उदो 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 चारी पुरुषार्थ गोंधळी सनकादिक तेथे संबळी 33 कोटी भूतावळी 88 सहस्र ऋषी मंडळी दिवट्या पाजळून तिष्ठती बया दारुघड दारुघड वेताळ फेताळ खंकाळ मेसको मारको मैराळ जानाई जोखाई क्षेत्रपाळ महिषासुर दैत्य मातला सबळ आबबबब पिडा गेली आंबे बया दारुघड दारुघड मच्छाई बया दारुघड कच्छाई बया दारुघड वराई बया दारुघड नरसाई बया दारुघड वामनाई बया दारुघड परसाई बया दारुघड रामाई बया दारुघड कृष्णाई बया दारुघड बोधाई बया दारुघड कलंकाई बया दारुघड महालक्ष्मी बया दारुघड उदो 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 ऐसा शब्द गाजतो काम क्रोध दैत्यावर कोरडा कडाडा वाजतो ज्ञानपोत पाजळतो बोध परडी हाती घेतो प्रेमाचा पाऊड पुढे ठेवितो अहम शंखासुर दैत्य बळी देतो बया दारुघड हिरण्याक्ष हिरण्यकशिपू कोंबडे पिळी बळीसी घालूनी पाताळी सहस्रार्जुनासी हातो फळी हनुमंत दिवटा महाबळी 18 पद्म घेऊनी रणकल्लोळी सागर बांधोनिया शिळी करी लंकेची होळी रावण कुंभकर्ण मातले बळी तेथे तू खेळसी शिरांची चेंडू फळी बया दारुघड शरण आला तुझ बिभीषण तयासी राज्य अक्षयी स्थापून प्रल्हाद उपमन्यू ध्रुवासी भातुके देऊन बुझाविसी कवतुके बया दारुघड आणिक एक आंबे नवल परी तुझी यात्रा कलियुगा माझारी अविंगल दृश्य परोपरी निंब नारळ घेऊन करी हळदी कुंकुम अर्पिती बया दारुघड वाहन तुझे सिंह केसरी मोकळे केश त्रिशूळ शंख करी शिशुपाळ वक्रदंत दोन्ही बकरी आहुती घेसी जगदंबे बया दारुघड तेथून पुढे दसरा आला 18 दिवस घट मांडिला
कौरव पांडव सैन्य मेळ मिळाला, तेथे शोभसी विराजमान हो दुर्गे बया दारुघड. जय जय आजी मूळ पिठेंद्र भवानी, पांडव कुळीची कुळस्वामिनी. अर्जुन रथी स्वार होऊनी, वाघदूर हाती धरुनी. रथ फिरविसी कौतुके बया दारुघड. द्रौपदी बहिणीचे निकैवारेसी, होम करुणी कुरुक्षेत्रासी. तुझे साहित्य पूर्णाहुतीसी, ते तुझ प्रति अर्पिले हो जगदंबे बया दारुघड. रणवाद्य भम भम दन दन कडकड वाजती, तोची गोंधळ अंबे तुझ प्रती. रणस्वादपट स्थापिला मध्यवर्ती, प्रथम धूप घटा प्रती. भीम सुत बभ्रू अर्पिला बया दारुघड. आयसा रण उत्सव मांडिला, उदो उदो आयसा शब्द झाला. तेव्हा अर्जुन भक्त झडपिला, संशय सूत्रे ते काळी. महाशक्ती कृष्णाबाई बया दारुघड. संशय भूतासे कठीण, हरिहर ब्रह्मासी नाटोपे जाण. 4 वेद 6 शास्त्रे 18 पुराण, 88 सहस्र ऋषी शिणले जाण. मग त्वा बोध खंडा हाती घेऊन, शिरछेदिले भूताचे बया दारुघड. बया त्वा रणकुंड जबडा पसरिला, आहुती घेसी दोन्ही दळा. रथ घोडे कुंजर तुला, नारळ तुला अर्पिला बया दारुघड. भीष्म द्रोण ही कुळे, तिळ तांदूळ पाय दळे. आणि कही वीर भले भले, निंबे कापुनी टाकेले बया दारुघड. रक्त वाहे भडभडा, तेची तेल घृत जळे धडधडा. कौरव पतंग पडती गाढा, दुर्योधन हा लक्ष्मी तुझा रेडा. शेवटी आहुती घेसी तयाची बया दारुघड. शिलांगण खेळसी नाना परी, कौरव कुळीची करुणी बोहरी. द्वारका लपवोनी समुद्री, यादव कुळ पाठविसी माहेरी. निजधामा कारणी बया दारुघड. पुढे जंबूद्वीपा भितरी, आंबे तुझी न वर्णवे थोरी. खेळ खेळसी वैष्णवा माझारी, पुंडलिक दिवटा महाभारी. पोत पाजळुनी करी ओवाळीसी, महामाया बया दारुघड. मग जगदंबा प्रसन्न झाली, भक्तीची कवाडे उघडी केली. शंख चक्रांकित शोभली, रूप सुंदर सावळी. कोटी चंद्र सूर्य प्रभावळी बया दारुघड. एका जनार्दनी माऊली, करी कृपेची सावली. भक्त जया कारणे बया दारुघड. नमो निर्गुण निराकार, आदि मूळ माया तू आकार. महालक्ष्मी तू साचार, उघडे द्वार ठेवूनी बैसलीस बया बया दार लाव बया दार लाव. घेऊनी 10 अवतार, करीती दुष्टांचा संहार. आकार सारुनी निराकार, काय बैसलीस बया दार लाव. बैसलीस क्षीरसागरी, शेषाचे पलंगावरी. जय विजय द्वारी, प्रेम दिवटे तिष्ठती बया दार लाव. ते वेळी देव आले, शंखासुरे म्हणती पिडिले.
वेदचारी चोरुनी नेले ब्रह्मी याचे बयादार लाव. त्वा मत्स्य रूप धरून समुद्रात बुडी देऊन शंखासुरास वधून वेद घेऊन आलीस बयादार लाव. सुर असुर मिळाले समुद्र भुसळावया गेले. वासुकीचे दावे लाविले तेथे संकटी पडिले बयादार लाव. तो कुर्मरूप धरून मंदराचळ पृष्ठी वाहून 14 रत्ने काढून इंद्र सुखी केला बयादार लाव. वरदे हिरण्याक्ष माजला पृथ्वी काखेस घेऊन पळाला. चंद्र सूर्य घेऊन गेला अंधकार पडिला बयादार लाव. त्वा वराह रूप धरून दैत्यास क्रोधे वधून पृथ्वी दाढेवरी धरून चंद्र सूर्य आणिला बयादार लाव. दैत्य कुळी हिरण्यकशिपू जन्मला तेने तुझा भक्त गांजिला. तेन पहावे तुझला त्वा उग्र रूप धरिले बयादार लाव. त्या क्रोधे स्तंभ फोडून नरसिंह रूप धरून दैत्यासी वधून प्रल्हाद दिवटा रक्षिला बयादार लाव. दैत्य कुळी बळी जन्मला तेने पुण्याचा उत्कर्ष केला. देखून इंद्र घाबरला शरण आला बया तुझ बयादार लाव. वामन रूप धरून बळीस पाताळी घालून शुक्राचा एक नयन फोडिलास बयादार लाव. सहस्र अर्जुने पिडिले देवा तेने गांजिले. ऋषीचे याग खोळंबले हे न पहावे तुझेनी बयादार लाव. मग तो परशुराम रूप धरून सहस्र अर्जुनास वधून मातेचे शिर छेदून क्षत्रिय कुळ निवटिले बयादार लाव. शिववरदे रावण कुंभकर्ण 33 कोटी बंदी घालून नवग्रह पायरी करून राज्य करी आनंदे बयादार लाव. सीतेचे नि कैवारे रावण मारिला सहपरिवारे. 18 पद्मवान रे गोंधळ मांडिला लंकेसी बयादार लाव. कौरव पांडव मिळाले कुरुक्षेत्र युद्ध मांडिले. 18 क्षोहिणी दिवटे भले नाचते रणकल्लोळे बयादार लाव. बौद्धावतार घेऊन विटे समचरण ठेवून पुंडलिक दिवटा पाहून तयची द्वारी गोंधळ मांडिला बयादार लाव. आणिक दिवटे अपार निवृत्ती ज्ञानदेव सोपान खेचर. मुक्ताई जनाई विसोबा गोरा कुंभार. रोहिदास चोखा सज्जन नाचती बयादार लाव. सावता नामा दामा जाण नारा मादा गोंदा विठा कबीर कमाल पूर्ण. सेना जनमित्र नरसिंह ब्राह्मण दिवटे तिष्ठती बयादार लाव. आषाढी कार्तिकी गोंधळ मांडिला. उदो उदो ऐसा शब्द झाला. काम क्रोधाधिक पळ सुटला. उदो शब्द ऐकोनी बयादार लाव. पुढे कलीचा प्रथम चरण दैवते राहिली लपून. तीर्थे सांडोनी महिमान 18 वर्ण एक झाले बयादार लाव.
म्लेंछे गांजिले देव भक्ता महिमा उच्छेदिला सर्वथा नचले जप तप तत्वता एक रूप सर्व झाले बयादार लाव मत्स्याई बयादार लाव बया कुर्माई बयादार लाव बया वराई बयादार लाव बया नरसाई बयादार लाव बया वामनाई बयादार लाव बया परसाई बयादार लाव बया रामाई बयादार लाव बया कृष्णाई बयादार लाव बया बौद्धाई बयादार लाव बया कलंकाई बयादार लाव बया महालक्ष्मी दार लाव बया उदे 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 बयादार लाव काम महिषासुर मातला तिने विषय गोंधळ मांडिला अज्ञान पोत पाजळला आशा संबळ लावूनी बयादार लाव क्रोध वेताळ दारुण मातलासे मध्ये करुण मत्सर मद साय होऊन भक्ती वैराग्य बुडविले बयादार लाव दंबे झोटिंग महाबळी अहंकार मुंजा छळी आशा मनशा तृष्णा घेऊन गोंधळी विषय कल्लोळी नाचतो बयादार लाव कल्पना इच्छा वासना भूतावळी औट कोटिया मिळाली नाचती विषय कल्लोळी भोग दिवटी घेऊनी बयादार लाव ऐसे तुझन पहावे जाण म्हणून बैसली समौन धरून विटेवरी समचरण ठेवून निवांत रूपे बयादार लाव एका जनार्दनी शरण विठ्ठल नामे अंबा जाण पुंडलिक देवटावलोकून निवांत रूपे बैसली बयादार लाव श्री विठ्ठल मर्याई कनगुळी भानगुळी सुपटोपली आदि माया नमो भगवती मानवी हो काय करून ठेविलिये निवांत देखिलिये मर्याईचा कोरडा वाजतो सिंहेवरी कोरडा वाजतो गाड्यावरी कोरडा वाजतो चारी पुरुषार्थ प्रसंगी घालुनी निरंजनी पुंडलिकाचे द्वारी बैसुनी भक्ती पुरस्करोनी निवांत देखिलिये मच्छे कच्छे वराहे नारसिंहे वामने परशुरामे कृष्णे बौद्धे कलंकिये सीते जान्हविये वैष्णव कुळाचा उद्धार करोनी चौवर्णांचे मळवट भरोनी 18 जणांची रांडोळी करुनी गाढे दृढ दैत्यांची आहुती घेऊनी बळी बगाडे तुझला देऊनी अनुहत ब्रह्मांडे तुझा देव्हारा म्हणून तुला अर्पियला माय तरुवरा लिंबे घेऊन नारळी मारा ऐसी पूजियेली नरतनु भक्तासी करिसी विनवनु तैसे नव्हे रे ज्ञान अजूनु प्रसन्न होऊन ये खेळी प्रपंच भानू अंबा अंबिका प्रसन्न होऊनी वैष्णवासी दर्शन देऊनी सावळे रूप प्रगटोनी वैष्णवा माझी गरजोनी सिंहनादे एका जनार्दनी भरोनी अंबा निवांत राहिलिये। श्री विठ्ठल सटवाई नमो आदि माया भगवती हरिहर ध्यानाची आकृती
चंद्र सूर्य कानी लोळती, गळा वैजंती शोभती बया बैस. आली आली सटवाई आली, आली आली सटवाई आली. पाच दगड मांडूनी, वर सेंदूर आराधुनी, माथा मुकुट शोभूनी, दारवंटा पूजुनी बया बैस. लिंबे नारळानी पूजा पूजा सटवाई म्हणूनी, नवसा पावलाची ती कर जोडूनी बया बैस. चहुवर्णांची याती, 18 जण कपाळी लाविती विभूती. निवद बोन करीती, वर पाळना टांगिती बया बैस. काम क्रोध बकरी मारुनी, चैत्र मासी होम करुनी. रावण कुंभकर्ण हिरण्यकशिपुची, आहुती देऊनी, अंबा अष्टांग बसुनी बया बैस. अष्टगण दिक्पाळ 33 कोटी भूतावळ. 88 सहस्र मेळ, ज्ञान टेंबा जळोन बया बैस. आंबेची वर्णावया कांती, घटी घटस्थान करीती. पुढे वेताळ भैरव नाचती, वैष्णव मिळी कल्लोळ करीती बया बैस. नवखंडे पृथ्वीवरी उभी राहुनी, 9 अवतार नटुनी. शेवटी प्रगट रूप धरुनी, कलंकी माझे समूळ नाश करुनी बया बैस. उदो उदो शब्द गाजूनी, रावळी भक्त हाक मारुनी. दारवंटा हात जोडूनी, अंबा स्तविली प्रीती करुनी बया बैस. मग झाली अंबा प्रसन्न, सावळे रूप प्रगटून. एका जनार्दनी नेम धरुनी, गेली संतासी दर्शन देऊनी. बैसविली स्वयंभूस्थानी बया बैस. श्री विठ्ठल. यलमा. यलमा आली, यलमा आली, मच्छरूपी यलमा आली. शंखासुराचे वधासी गेली, 4 वेद घेऊन आली. माता माझी यलमा भली, धरा रसा तळासी चालली. कूर्मरूपे यलमा आली, माझे बयेन धरली. जयदेवी अंबा स्थापिली, अंबा वराह रूप होऊन. क्षिती दाढेवर धरून, दैत्या घोर वधून. करीती भक्तांचे पालन, अंबा नारसिंह रूप होऊन. स्तंभा माझी गुरगुरुन. हिरण्यकशिपाचा घेतला प्राण, भक्त प्रल्हादा कारणी. अंबा झाली से कृतघ्न, बया बैसली कपाट लावून. मंजुळ बोले हास्यवदन, अष्टभुजा सौभाग्य जाण. दार उघडून पाहि वदन, वामन रूपे अंबा होऊन. बसली पाताळी घालून. द्वारपाळ पुन्हा राहून, शुक्र गुरुचा डोळा फोडून. दातृत्व भक्त जाण, अंबा परशुराम होऊन. कामधेनू आली घेऊन, रेणुकेचा वध करून. आपल्या पितृची आज्ञा पाळून. अंबा झाली असे राम, लंका विभीषणा स्थापून. इंद्रजिताचा घेतला प्राण, अंबा सुवेळे नाचून. आंबेने केले रणकंदन, देवकीचे उदरा जाऊन. गर्भवासी अंबा जाऊन. कंसा हाती गेली निसटून, गोकुळी केले गमन. अंबा शेषावरी करी शयन, करी यशोदेचे स्तनपान. करी कंसाचे छेदन, अविनाश पंढरी जाण. आंबेने पाहिले दिंडीरवण,
भक्त पुंडलिका कारण समचरण कटी ठेवून दृष्टी नासाग्री ठेवून न्याहाळीती भक्त जन बौद्ध रूप अंबा जाण अंबा दशभुजा नटली दैत्य दानव मारून आली कलिरूप प्रगट झाली जळमय करून गेली चंद्र सूर्यासी आज्ञा दिली वटपत्री शयनी झाली त्रिविध ताप अंबा माऊली एका जनार्दनी अंबा पाहिली. श्री विठ्ठल अंबा. नमो अनादि माया भगवते मूळपीठ निवासिनी स्वये ज्योती अविनाशिनी जगदंबे माये उभी राहे तू ते पहावया दृष्टी हरिहर ब्रह्मा तप करीती तरी त्यासी नव्हे तुझी प्राप्ती तू प्रत्यक्ष येथे प्रगटलिसी बया उभी राहाये आली रे आली भवानी आली तिसी सिद्ध आसन देऊनी बरवी पूजा करूनी वरी खेळना पाळना टांगूनी उजिली अविनाश भवानी समसाम्य समान आढळ तुझे सिंहासन सच्चिदानंदाची गादी जाण तेथे सुखासन पै तुझे पावावया तुझी प्राप्ती साधन चतुष्टय संपत्ती जोडोनिया याचक योजिती प्रत्येका नीतीचे नियोगे जे मज होमी ती साधनी ऐसे भक्त भजन देखुनी तेने भावार्थ योग संतोषोनी निज पददानी तो होसी तू ते करावया प्रगट ते सर्वही झाले पोचट मग होती तो सर्व अदृष्ट अंबा स्वयंभ प्रगटली त्यास होमाची परी सांगुनिया अवधारी यज्ञ मंडप कुसरी अभिनव लहरी उठली से तेथे विधान करावे दत्तात्रयाची बाहेर मेखळा त्रिगुणाची आत मूर्ती जगदंबेची आव्हानिली तेथे ओंकार षटकार बीजात्मक नाम नामोच्चार द्रव्यार्पे अपार अतिपवित्र अवधानी दश इंद्रिया आदि आहुती मनासहित दिधली निश्चिती अहंकार मेंढा बळी देऊनी पूर्णाहुती आई भवानी तोषविली मोह महिषासुराचा करावया घात आंबा कडाडून दात खात तो धाकची निमाला निश्चित पूर्णानंद प्रकटला तुझा गोंधळी नेटका बळीराम महासखा तेने आत्मनिवेदन करुणी देखा तुझ लागी माई उभे केले एका जनार्दनी निर्धारी अखंड पुंडलिकाचे द्वारी दोन्ही चरण विटेवरी जोडोनी निर्धारी उभा राहे सत्वर पावगे मला भवानी आई रोडगा वाहिन तुला सासरा माझा गावी गेला तिकडेच खपवी त्याला सासू माझी जाच करती लवकर निर्दाळी तिला जाऊ माझी फडफड बोलती बोडकी करग तिला ननंदेचे पोर किरकिर करीते खरूज होऊ दे त्याला दादला मारून आहुती देईन मोकळी करगी मला
एका जनार्दनी सगळेची जाऊ दे, एकटीच राहू दे मला. अयोध्येचा हा देव्हारा, आला अहंकाराचा वारा. डोळे फिरवी गरगरा, मानवी रामाबाई, मानवी कृष्णाबाई. रामाबाईचा घरचारू, 4 जणांचा व्यापारू. 6-18चा पडिभारू. रामाबाईचा ओशेला ब्रह्मशेटीने विनिला, तुझ लागी पांघुरविला. येथोनी झाला से सोहळा, रामाबाईला ओवाळा, एका जनार्दनी मुळा. श्री विठ्ठल. गोंधळ. तुझी वाहिन मी दर्शने, शंख चक्रांकित भूषणे ओ. निशब्दांचे कुलूप तोडी, दिवी देहा उजळणे ओ. उदो म्हणा उदो पांडुरंग माऊलीचा ओ. तुझी येणी नामे गोंधळ, घालीन सत्वाचा ओ. अधिष्ठानाचे रंगणी, देहाविण लोटांगणी ओ. पाहता तुझे स्वरूप अवघी, दिससी जनीवनी ओ. प्रकृती पुरुषाची चोखडी, आव्हानिलिसी आवडी ओ. अनुहात चंडके उभी, नाचसी उघडी ओ. नवल दिवीचा प्रकाश केला, रजतमाचा नाश ओ. स्वानंदा भावला जिरे, सत्वे केला से विन्यास ओ. एका जनार्दनी भेटी, हेची वारी करणे मोठी ओ. पुनरपि यात्रा न घडे, पडली संसारासी तुटी ओ. अनादि सिद्ध पंढरपूर, नांदे विठाई सुंदर. कर ठेवून कटावर, उभे राहसी निरंतर ओ. गोंधळा येओ जगदंबे, विठाबाई तू मूळ स्तंभे. शुकसनकादिक गोंधळी, दिवटा भावे पोत पाजळी. मध्ये पुंडलिक दिवटा बळी. आयसा गोंधळ घाला निका, डाक वाजली तीही लोका. शरण जनार्दनी एका गोंधळ गाता, उदो उदो देखा. निर्गुण निराकारे, आदि माते मुळाधारी ओ. अलक्ष सर्वेश्वरी, चिदानंद अपरंपार ओ. ब्रह्मतेजाकार, महाकारणस आकार ओ. अंबऋषी कैवारे, नाम संसाराचे तारू. उदो बोला वैष्णवी माऊलीचा ओ. शिवेवर दिधला असुर, शंकासुर मातला ओ. चतुरानन गांजीला, वेदचारी घेऊन गेला ओ. सुरपती त्रासीला, तो तुझला शरण आला ओ. तो त्वा सिद्धी नेला, मीन रूपी वध केला ओ. उदो म्हणा उदो मच्छाई माऊलीचा ओ. सुरासुरांचे काळी, अवनी अहंकारे दाटली ओ. शेषे पृथ्वी धरली, तवती पाताळी चालिली ओ. ऐसे त्या देखता, अंबे तुझ करुणा आली ओ. तैत्वा कच्छ रूपे, पृथ्वी पृष्ठीवरी वाहली ओ. उदो म्हणा उदो कुर्माई माऊलीचा ओ. असुर कुळी मागुती, मिळोनी केला अवनी भार ओ.
मगर कुर्म भागले जाणूनी घेसी तो कैवारवो अभिनव लीला तुझे केला सकळांचा संहारवो तैत्वा सुकर रूपे दाढा लावूनी दिधला धीरवो उदो म्हणा उदो वराही माऊलीचावो असुर कुळी जन्मला भक्त प्रल्हाद बोधिलावो छंद तुझा लागला देखोनी पितयाने गांजिलावो नामी निर्भर झाला दैत्या स्तंभी उद्भव केलावो दैत्य जानुवरी हिरण्य कशिपू विदारिलावो उदो म्हणा उदो नरसाई माऊलीचावो भेदोनी सुर नर लोक असुर गर्वी झाला बळीवो सुरपती शरण आला म्हणे राही मही तळीवो तैत्वा वामन रूपे पृथ्वी तीन पदे व्यापिलीवो त्रिविक्रमाच्या रूपे त्या बळी दडपिले पाताळीवो उदो म्हणा उदो वामनाई माऊलीचावो भृगु ऋषीचे कुळी माते रेणुकीचे उदरीवो अवतार घेतला परशुराम तू सुंदरीवो सहस्रार्जुन मारिला तो मातेच्या कैवारीवो पृथ्वी 21 वेळा फिरुनी निक्षत्रिय संहारीवो उदो म्हणा उदो परसाई माऊलीचावो पाहता परात्पर पूर्ण रामाई अवतारवो वनवासाच्या मिसे केला दुष्टाचा संहारवो भानुकुळी नांदसी नामे संसाराचे तारू वधोनिया दशकंठ राज्य स्थापिला किंकरू उदो म्हणा उदो रामाई माऊलीचावो नंद यशोदे घरी गोंधळ गोकुळा माझारीवो अनंत लीला खेळसी तू कान्हाई सुंदरीवो बाळपणी मारिला मामा कंसासुर वैरीवो पांडव करुणी पुढे भार पृथ्वीचा उतरिवो उदो म्हणा उदो कृष्णाई माऊलीचावो बोधोनी सकळही लोका बोधे नेले त्रिविध तापवो बौद्ध रूपे नांदसी बोले विणा बोलणे एकवो साधक बाधक जेथे एकपणेची अनेकवो बौद्धे अवतार तुझ्या बोधे विण बोध विसेवो उदो म्हणा उदो बोधाई माऊलीचावो नाम कलंकी माता वेदा दावी साक्षी पतावो भिन्नपणे भाविता भिन्ना भिन्न चढे हातावो व्यापक जे भाविती मज माझीचे तत्वतावो कुटिलपणे खेळसी भुली घालून फिरवी चित्तावो उदो म्हणा उदो कलकाई माऊलीचावो एकची माऊली 10 अवतार खेळलीवो पाहता गुरु वचनी मज माझीच बिंबलीवो हरुणी त्रिविध ताप साधू जनाला उद्धरिवो एका जनार्दनी सहजे सहजे ऐक्या आलीवो उदो म्हणा उदो 10 माऊलीचावो अष्टधातूचे देवालय रचिलेवो दिव्य तगट नवविध रत्ने जडविलेवो चित्र विचित्र सुचित्र शोभाते आणिलेवो रंगमंडप पिठी तुझ लागी स्थापियलेवो पंढरपूर निवासिनी तुझा गोंधळ मांडिलावो सारुनी काम क्रोधा वैराग्य दिवटा घेती लावो
हरिजन सर्व मिळून आनंदे नाचती ओ भावे पूजन अर्चन सद्भावे करीती ओ धूप दीप नैवेद्य चतुर्विध अर्पिती ओ समर्पोनी पूजा विठ्ठल नामे गरजती ओ भिवरे माझारी गोंधळ मांडिला ओ पुंडलिक दिवटा मध्य भागे स्थापिला ओ जेणे पाहिले पंढरपूर नरुचे अनेक क्षेत्र त्याला ओ एका जनार्दनी असा ठाव स्थिर धरियेला ओ माझे कुळीची कुळस्वामिनी विठाई जगत्रय जननी येवो पंढरपूरवासिनी ठेविले दोन्ही कर जघनी उभी सखी सजनी येई पुंडलिक वरदायिनी विश्वजननी रंगा येवो मध्ये सिंहासन घातले प्रमाण चौक हे साधिले ज्ञान कळसवर ठेविले पूर्ण भरियेले धूप दाविले सुवासे करुणी सभामंडप शोभला भक्ती चांदवा दिधला उदो उदो शब्द गाजला रंग माजला वेद बोलिला मूळचा ध्वनी शुकसनकाधिक गोंधळी जीव शिव घेऊनी संबळी गाती हरीची नामावळी मातले बळी प्रेम कल्लोळी सुखाचे सदनी आयसा गोंधळ घातिला भला परमार्थ लुटिला एका जनार्दनी भला ऐक्य साधिला ठाव आपुला लाभ त्रिभुवनी येई पुंडलिक वरदायिनी विश्वजननी रंगा येवो सुवेळ सुदिन तुझा गोंधळ मांडिला ओ ज्ञान वैराग्याचा वरती फुलवरा बांधिला ओ चंद्र सूर्य दोन्ही यांचा पोत पाजळिला ओ घालून सिंहासन वरुते घट स्थापियला ओ उदो बोला उदो उदो सद्गुरु माऊलीचा ओ प्रवृत्ती निवृत्तीचे घालून शुद्धासन ओ ध्येय ध्याता ध्यान प्रक्षाळिले चरण ओ काया वाचा मने एकविध अर्चन केले ओ द्वैताद्वैत भावे दिले आचमन ओ भक्ती वैराग्य ज्ञान याही पूजियली अंबाऊ सद्रूपचे द्रूप पाहुनी प्रसन्न जगदंबाओ एका जनार्दनी शरण मूळ कदंबाओ त्राहे त्राहे आंबे तुझा दास आहे उभाओ करुणी शुद्ध मार्ग ठावतो पुसिला अज्ञान ज्योती रूपे पोत पाजळिला सज्ञान सद्भक्ती संबळ लाविला त्रिभुवना माझारी तुझा गोंधळ मांडिला ओ रंगा येवो माझे कुळीचे कुळदैवते रंगा येवो संकल्प विकल्प हे दोन्ही असुर दयानी शांती हीच जगदंबा थोर अष्टादश पुराणे हे शोभती कर सहा शास्त्रे तुझा वर्णिती बडी वारवो शुद्ध बुद्ध खंडा हाती तेणे आंबा शोभती अभाविक जे तया नाही प्रचिती पाहून एका जनार्दना झाली तृप्ती शरण जगदंबे तुझ ध्यातसे चित्ती ओ मंडळ कमळ शुद्ध पराग हेची मुख जाचे ओहम सोहम कोहम वाचे वदते अज्ञानपण त्याचे परा आणि पश्यंती मध्यमा वैखरी सदा नाचे
तेची विटेवरी आंबा उभी राहिली असे ओ. जय जय जगदंबे माऊली ओ. गोजिरे रूप सुंदर उभी भीमा तिरी ओ. चतुर्भुजा शोभती शंख चक्र मिरवे करी ओ. कासे पितांबर वैजयंती मिरवे हृदयावरी ओ. पुंडलिका कारणे तिष्ठे 28 युगे विटेवरी ओ. चरणरजा लागी वंदित ब्रह्मादिक जहाले किसे ओ. विश्व विश्वाकार जनी जनार्दन भासे ओ. अष्टभुजा नटली भक्ताकारणे विटेवरी वसे ओ. एका जनार्दनी आम्हा अनायासे दिसे ओ. अनादि अंबिका भगवती बोध परडी घेऊनी हाती. होत ज्ञानाचा पाजळती उदो उदो भक्त नाचती. गोंधळा येई ओ जगदंबे मूळ पीठ तू अंबे. व्यास वशिष्ठ शुक गोंधळी नाचता ती सोहम मेळी. द्वैत भाव विसरुनी बळी खेळती अंबे तुझे गोंधळी. मुकुटमणी पुंडलिक 33 कोटी देवनायक. गोंधळ घालतीस कौतुक एका जनार्दनी नाचे देख. गोंधळा ये ओ जगदंबे मूळ पीठ तू अंबे. स्वर्ग मृत्यू पाताळ त्याचा मंडप घातिला ओ. 4 वेदांचा फुलवरा बांधिला ओ. शास्त्रे पुराणे अनुवाद ते तुझा गोंधळ मांडिला ओ. उदो बोला उदो बोला कृष्णाबाई माऊलीचा ओ. जीव शिव संबळ घेऊनी आनंदे नाचती ओ. 88 सहस्र ऋषी दिवटे तिष्ठती ओ. 33 कोटी देव चामुंडा उदो उदो म्हणती ओ. आषाढी कार्तिकी तुझ्या गोंधळाची दाटी ओ. पुंडलिक देवटा शोभे वाळूवंटी ओ. एका जनार्दनी अंबा उभी कर ठेवूनी कटी ओ. उदो बोला कृष्णाबाई माऊलीचा ओ. अंबऋषी कारणे गर्भवास सोशिशी. वेदनेता चोरुनी ब्रह्मिया आणुनी देसी. उदो बोला उदो कृष्णाबाई माऊलीचा हो. उदो बोला उदो रामाबाई माऊलीचा हो. हस्त लागता शंखासुरा पूजापद देसी. मत्स्यरूपिया हरी सागर धुंडीसी. रसातळा जाता पृथ्वी पाठीवरी घेसी. परोपकारा कारणे तळे कासव झालीसी. दाढे धरुनी अवनी वराह रूप घेसी. त्रिभुवन धुंडोनी चंद्र सूर्या ते आणीसी. प्रल्हादा कारणे स्तंभी गुरगुरसी. रक्षुनिया भक्त हिरण्यकशिपू वधीसी. सर्व समर्पण केले म्हणून प्रसन्न होसी. चिमणे रूप धरुनी बळीचे द्वारपाळपण करसी. सहस्रार्जुना लागी परशुराम होसी. वधोनी दैत्यासी पृथ्वी ब्राह्मणा देसी. पितृवचने करुणी वनवासवो करसी. सीतेचे कैवारे रावण कुंभकर्णावधीसी.
गोकुळी नंदा घरी राम कृष्ण तू होसी, चोरुनी नवनीत खाऊनी कंसासी वधिसी, धर्म लोपला अधर्म झाला हे तू न पाहसी, या लागी बौद्ध रूपे पंढरी नांदसी, कलंकी अवतार श्रीहरी पुढे तू घेसी, एका जनार्दनी शरण सर्व भावेसी, रंगीनाचे क्षेत्रपाळ आग्या चैतन्य वेताळ, ब्रह्मानंदाचा गोंधळ सुख सुकाळ माजविला, सिद्धा जागरे जगजोगी सिद्धा जागरे जगजोगी, अनुहताची डंबरी बोध त्रिशूळ घेऊनी करी, नाचे चैतन्य चाचरी मुख सहाकारी बहिरव, चित्त चैतन्य योगिनी मोह महिषासुरमर्दिनी, एका जनार्दनाचे चरणी भव भवानी नाचती, सिद्धा जागरे जगजोगी सिद्धा जागरे जगजोगी. श्री विठ्ठल. मेसाबाई. मेसको मैराळी तू मसणीचे आई, धाव पाव वेगी माझे नमन तुझे पायी, पंढरीचा हनुमान याते कोण कोड घाली, जाळीयली लंका येणे तोंडे केली काळी, दोंदिल गण्या याते पाचारुनी काई, उंदरावर बैसुनी केव्हा धावेल आई, कैलासीचा शंभूबाई आवडे ना मना, लागला भिल्लीनी पाठी कोठे पाहू त्याला, लक्ष्मीचा वर खोटा आवडे ना आम्हा, धरियेली मावतेने मारियेला मामा, एक सेला एक मेला एक सिंधीचा घडा, घेऊन या आई आमुचे उकली तू कोडा, इतुके घेऊन पाव तू आम्हासी, एका जनार्दनी विनवितो तुझसी.